बाळा पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार सुयशूर स्वॅग वरती सोपवला जातोय. आयकॉन खेळाडू म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. पहिलाच चेंडू होता, कव्हर ड्राईव्ह केला होता. यशकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता काढताना पाहायला मिळते. स्वॅग उत्कृष्ट गोलंदाज आहे. तेच तरार गोलंदाजीसाठी ओळखला जातो. दुसरा चेंडू पायांना आदळतोय. चेंडू ट्रॅव्हल होतो लेग बायच्या स्वरूपात 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा स्वॅग तयार होतोय. तेच तरार गोलंदाजीसाठी ओळखला जातो. समोरच्या दिशेने फटका खेळला जातोय. फॉलो थ्रो मध्ये ते फील्ड केला जाईल. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता काढताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती सलील बॅट टोकन आव्हान केलं जातंय. बॅटची हलकीशी कडा घेते. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 4 या धावसंख्येवरती. पहिला पंचक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या अजून एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. बॅटची हलकीशी कडा घेत चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या पुढे सरकली 6 या धावसंख्येवरती. नक्कीच राजावरती इथे विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरं पंच घेऊन राजा उर्फ कुका या नावाने प्रसिद्ध असलेला झाडगाव मधला हा खेळाडू पाहायला मिळेल. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून राजा याच्याकडे ओळखला जातो. पहिलाच चेंडू इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू यशनी उद्ध्वस्त होते. धक्का क्रमांक नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा कुठेतरी आपल्या पायाखाली जी लक्ष्मण रेषा आहे ती लक्ष्मण रेषा इथे ओलांडताना आपल्याला राजा पाहायला मिळालाय. नक्कीच पंच इथे नो बॉल घोषित करताय. क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इथे 21 वापरला जातोय. पंच गोलंदाजाला दंडहित करताना पाहायला मिळाले आहेत. नक्कीच बाळासाठी एक जीवदान असेल. या जीवदानाचा नक्कीच फायदा करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. या चेंडूवरती नक्कीच फ्री हिट असेल. मोठा फटका खेळायचं आमंत्रण या चेंडूवरती दिलं जात आहे. इथे मात्र अवांतर धाव खराब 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 गोलंदाजी आपल्याला राजाकडून पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत 9 चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय. टोटल या चेंडूवरती 3 धावा घेतल्या देखील जात आहेत. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. लेगच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. अजूनही दुसऱ्या पंचकातील 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. फुलटॉस चेंडू होता. लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती, परंतु इथे एक धाव घेण्यात दोन्ही फलंदाज सफल होताना पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंड वरती सलीलला आणला जातोय. सलीलकडून चांगली फलंदाजी घडणं नक्कीच गरजेचं असेल. आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळताना आपल्याला सलील पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा राजा तयार. गोलंदाजी मार्क वरून ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला हलक्यात आणि कटवतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगली गोलंदाजी राजाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 11 वरती रोखली जाते. धावसंख्या दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले 13 वरती. चांगली सुरुवात आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया संघाची पाहायला मिळाली आहे. इथे पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न बॉक्स आउटच्या रूपात सलीलच्या मार्फत आपल्याला धक्का क्रमांक 1 लागताना पाहायला मिळालाय. 2 पंचकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचले. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज क्रीडा अंगणाच्या आतमध्ये दाखल होतोय. कुंदन रोईलकर मॅन फ्रॉम गुहागरचा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. गतवर्षी युवा फ्रेंड्स तेलिया संघाकडून ॲज अ आयकॉन म्हणून खेळत असतो. चांगली कामगिरी करण्यात तो माहिर आहे, परंतु ह्या SPLच्या या स्पर्धेमध्ये त्याची या सीझन मध्ये बॅट बोलताना अजूनही पाहायला मिळाले नाहीये. गोलंदाजीचा भार रोहन वरती सोपवला जातोय. इथे मात्र पहिलाच चेंडू होता. यश टीमचा वेग चेंडू घेताना पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 2 इथे युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या 13 वरती इथे रोखली जाते. 2 गडी इथे गारद केले जात आहेत. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नीलला दाखल केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. चांगला टप्पा इथे मेंटेन वारंवार केला जातोय. यस, नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नीलला दाखल केला जातोय. मोठे फटक्यांसाठी नील याला ओळखला जातो. चांगली कामगिरी आपल्या संघासाठी करावी लागेल. पुन्हा एकदा रोहन तयार. गोलंदाजी मार्क वरून पुढील चेंडू पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म राऊंड विकेट. इथे मात्र फुल टॉस चेंडू होता. फुल टोल करण्याचा प्रयत्न होता. मनीष दळवीकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळते. मनीष सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जातो.
आयकॉन म्हणून आपल्याला झाडगाव संघाकडून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रोहन तयार, गोलंदाजी मार्कवर इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय. नक्कीच पंच इथे डिसिजन आमचं पेंडिंग ठेवतील. क्रीडांगणाच्या आतमध्ये चर्चा नक्कीच केली जाते. पंचांचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचतोय. बाईक स्वरूपात 2 धावा इथे घेतल्या देखील जात आहे. उत्कृष्ट चेंडू आपल्याला रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळाला आहे. चेंडू यष्टींचा वेग घेतला होता, परंतु बेल्स इथे पडल्या नाहीयेत. नक्कीच जीवनदान आपल्याला नीलला पाहायला मिळालंय. जीवनदानाचा उपयोग करावा लागेल. लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी पंचांचा इशारा आमच्यापर्यंत. नो चेंडूचा नो प्लस 4 टोटल या चेंडूवरती 5 धावा घेतल्या जात आहेत. आक्रमक भूमिका आपल्याला नील क्रीडांगणाच्या आतमध्ये घेताना पाहायला मिळालाय. नक्कीच गोलंदाजावरती आता दबाव असेल. मोठे फटके ते त्याच्या विरोधात खेळले जात आहेत. इथे मात्र बॉक्स आउटचा शिकार आपल्याला होताना नील पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 3 इथे लागताना आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या जर का विचार केला तर संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या पंचकातील अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सदानंद उर्फ सर्जाला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केलं जात आहे. नवीन फलंदाज आहे. बॅट टाकून आव्हान केलं जात आहे. नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला कुंदन पाहायला मिळेल. रोहन पुन्हा एकदा गोलंदाजीचा भार स्वतःच्या खांद्यावरती घेतोय. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. चेंडू ट्रॅव्हल झालाय डिक्लेरेशन बॉक्समध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 3 पंचकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 22 वरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही शेवटचा निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. यस राजवरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोटीतील पहिलं संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला राज पाहायला मिळते. राज उर्फ ब्रावो या नवीन प्रसिद्ध असलेला खेळाडू पाहायला मिळतोय. अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. व्हाईट बॉलचा स्ट्रायकिंग एंड वरती कुंदन पाहायला मिळतोय. नक्कीच त्याची बॅट इथे कुठेतरी आपल्याला शांत असताना पाहायला मिळाले. या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून झाली नाहीये. अजूनही 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी नक्कीच असेल. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती 2 वाईट फेकले देखील जातात. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला विपुलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळेल. अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न आहे. प्रयत्न असफल ठरतोय. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईड चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा राज तयार. फुल टॉस चेंडू इथे मात्र बॉक्स आउटचा शिकार होताना आपल्याला कुंदन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 लागताना आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला पाहायला मिळालाय. जर का फलंदाजाचा विचार केला तर 2 फलंदाज बॉक्स आउटच्या स्वरूपात इथे आउट होताना पाहायला मिळाले. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये साईला दाखल केला जातोय. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. शेवटचे निर्णायक 3 चेंडू. 3 चेंडूंवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न असेल. लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा साईचा नक्कीच प्रयत्न असेल. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. स्वॅग कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता काढताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा अंतिम पंचकातील अंतिम चेंडू. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला गेला. निर्धाव चेंडूने आपल्या षटकाला संपवत आहे. 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 27 वरती जाऊन पोहोचले. 28 धावांचं उद्दिष्ट झाडगाव संघासमोर आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघ ठेवताना पाहायला मिळालाय.
सुरुवात होते स्ट्रायकिंग एंड वरती इंद्रनील, तो नॉन स्ट्राइक एंड वरती राजा पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा भार सदानंद उर्फ सर्जावरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून देखील पहिलं पंचक आपल्याला सर्जा हाताळताना पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती जर का इंद्रनीलचा विचार केला, इंदू या नावाने प्रसिद्ध असलेला खेळाडू पाहायला मिळतोय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत वाईड चेंडूचा अतिरिक्त धावेने आपल्या गोलंदाजीला सदानंद सुरुवात करताना पाहायला मिळालाय. येथे मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट डप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाले. इंदूचा जर का विचार केला तर रत्नागिरीमध्ये एक चांगला खेळाडू म्हणून ओळखला जातो, एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून इंद्रनीलला ओळखला जातो, परंतु त्याच ताकदीचा गोलंदाज आपल्याला सदानंद पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 1 आपल्याला झाडगाव या संघाला लागताना पाहायला मिळालाय. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. चेंडू यष्टींचा वेग घेताना पाहायला मिळतोय. एक धावसंख्येवरती एक गडी इथे गारद केला देखील जातोय. 28 धावांचं इथे उद्दिष्ट नक्कीच ठेवलं जातोय. माफक आव्हान असेल झाडगाव या संघासमोर, परंतु त्याच ताकदीची गोलंदाजी आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाची पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सदानंद तयार, गोलंदाजी मार करून दुसरा चेंडू यशला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. पहिल्याच चेंडूवरती यश आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळालाय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. अजूनही पहिल्या पंचकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती यश पाहायला मिळाला. इथे मात्र चांगला टप्पा पुन्हा एकदा मेंटेन केला जातोय. धक्का क्रमांक 2 लागताना झाडगाव या संघाला पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला सदानंद याच्या मार्फत पाहायला मिळाली आहे. 2 गडी इथे आपल्या पंचकामध्ये गारद केले जातात. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला नवीन फलंदाज मनीष दळवीला दाखल केला जातो. आयकॉन स्वरूपात झाडगाव या संघातून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढील तयार. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. निर्धाव चेंडूने आपलं पंचक इथे सदानंद संपवताना पाहायला मिळालाय. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 5 वरती जाऊन पोहोचली आहे 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये निखिलला दाखल केलं जातं. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून दुसरं पंचक पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला राजा उर्फ कुका पाहायला मिळालाय. बुद्धिमान खेळी कुकाच्या माध्यमातून पाहायला मिळते. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय लेग साईडच्या दिशेने डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. चांगली आपल्याला फलंदाजी कुकाच्या माध्यमातून पाहायला मिळते. बुद्धिमान खेळी नक्कीच असेल. खूप दांडगा अनुभव घेऊन या क्रीडांगणाच्या आतमध्ये कुका दाखल झालाय. आता मात्र ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळायचा होता. हलक्या हाताने चेंडूला कटवलं जातोय. बाळाकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूने सांगता घडताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. बॉक्स आउटच्या रूपात धक्का क्रमांक 3 लागताना आपल्याला राजाच्या रूपात पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते 7 या धावसंख्येवरती. 7 या धावसंख्येवरती तिसरा गडी गारद केला जातोय. 28 धावांचा माफक उद्दिष्ट इथे ठेवलं जातोय, परंतु फलंदाज इथे कुठेतरी संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. नक्कीच संघर्षावरती मात करावी लागेल. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. थोडस इथे खराब चेंडू पाहायला मिळालाय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा खराब गोलंदाजी निखिलकडून पाहायला मिळते. पुन्हा एकदा सेम रिझल्ट पाहायला मिळतोय. लाईन लेंथ बिकरली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. नो चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गचाळ गचाळ अक्षरशः गचाळ गोलंदाजी आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये निखिलच्या मार्फत पाहायला मिळाली आहे. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं असेल. चांगला टप्पा मेंटेन करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा लगातार इथे चौथा चेंडू वाईड फेकला जातोय. 4 अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या जात आहेत. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या 11 वरती जाऊन पोहोचली आहे. इथे मात्र ऑब्रेक केला चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. चेंडूला नक्कीच फरार केला जातोय. चांगली फलंदाजी रोहनच्या माध्यमातून घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू होता. फलंदाजाला समजत नाहीये. निर्धाव चेंडूने आपलं षटक संपवताना पाहायला मिळालंय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचली आहे. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या 17 वरती गेली आहे. नक्कीच सलील याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय. सलीम गडकरी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होत आहे. पहिलाच चेंडू इथे मात्र उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. मनीषला इथे जकडून ठेवलं जात आहे. तिसरं पंचक प्रगतीपथावर. इथे मात्र दुसरा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. निर्धाव चेंडूने इथे सांगता घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र उत्कृष्ट टप्पा ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू यष्टी उद्ध्वस्त होते. धक्का क्रमांक 4 लागताना पाहायला मिळालाय. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र वापरलं गेलंय. यॉर्कर चेंडू इथे फेकला जातोय. चांगली गोलंदाजी सलीम गडकरीच्या माध्यमातून पाहायला मिळतंय.
नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विपुलला दाखल केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला सलीम याच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. तिसरं पंचक प्रगतीपथावर आहे. गोलंदाज तयार होत आहे. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज विपुल पाहायला मिळालाय. फुल टॉस चेंडू होता. साईच्या मार्फत चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 17 या धावसंख्येवरती 4 गडी गारद केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा विपुल तयार. पुढील चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. चांगल्या ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 17 वरती तर रोखली देखील जाते. नक्कीच मेडन ओव्हर आपल्याला पाहायला मिळाली. सलीम गडकरीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी आपल्याला त्याच्या मार्फत पाहायला मिळते. आयकॉन म्हणून या संघाकडून खेळताना आपल्याला सलीम गडकरी पाहायला मिळतोय. नक्कीच गोलंदाजीचा भार आता कुंदनवरती सोपवला जातं. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला कुंदन पाहायला मिळालाय. अजूनही 5 चेंडूंवरती 11 धावांची गरज असेल. गोलंदाजीचा भार नक्कीच कुंदनवरती सोपवला जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला रोहन पाहायला मिळेल. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट नंबर विकेटने गोलंदाजीला सुरुवात करतोय. फुल टॉस चेंडू होता. इथे मात्र बॉक्सआउटच्या रूपात धक्का क्रमांक 5वा लागताना पाहायला मिळालाय. या सामन्याचा जर का आपण विचार केला तर बरेचसे फलंदाज बॉक्सआउट स्वरूपात आपल्याला आउट होताना पाहायला मिळाले आहेत. रोहनला नक्कीच क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये सुशांतला दाखल केला जातोय. इथे मात्र गोलंदाजकडून थोडीशी चूक होतीये. लाईन आणि लेंथ बेकारली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहे. इथे मात्र ऑब्रेक केलेला चेंडू होता. परंतु इथे यष्टी उद्ध्वस्त नक्कीच झाले. परंतु बेल्स इथे पडल्या नाही आहेत. नक्कीच मोठं जीवनदान आपल्याला सुशांतला पाहायला मिळालं. या सामन्याचा जर का आपण विचार केला तर सलग 2 वेळा ही घटना आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये घडताना पाहायला मिळाली आहे. नक्कीच चेंडू यष्टींवरती जाऊन आदळतोय परंतु इथे बेल्स पडत नाहीये. तर नक्कीच मोठं जीवनाला आपल्याला सुशांतला पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा कुंदन तयार. इथे मात्र मोठा फटका खेळला होता. धावबाची संधी निर्माण झाली होती. इथे मात्र धाव कंप्लीट केली जाईल. एका धावेवरतीच नक्कीच समाधान मानावं लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली आहे. कुंदन तयार. ट्रॅकिंग एंड वरती नवीन फलंदाज विपुल पाहायला मिळालाय. इथे मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाले. नक्कीच अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंड वरती विपुल पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. अजूनही इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी. नक्कीच 1 धावाने इथे तेलियाळी हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. केवळ आणि केवळ एका धावेचा इथे फरक पाहायला मिळालाय. सामना कंपल्सरी चेस होता. त्या कारणामुळे इथे युवा फ्रेंड्सचा तेलिया संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळाला आपल्याला.